दोन उखाणे हा वहिनी एक तोय. ओके ओके नाही ना त्याला म्हणा 2 मिनिटं राव. आमका भाजीच भाजी नको नाही भाजीच भाजी नको आम्ही कंटाळलो ऐका आम्ही कंटाळलो ऐका भाजी नको घेता घेता ताजमान बांधायला कारागीर होते कुशल. करिश्माचं नाव घेऊ तुमच्यासाठी स्पेशल. जळव्यांची लेक झाली कातवणकरांची सून. सर्वांचा मान. आवाज आवाज जळव्यांची लेक झाली कातवणकरांची सून. कैलासरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. अभिनंदन अभिनंदन.